नमस्कार, मीनाच्या दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान पद्धत असा झणझण असा चिकनचा रस्सा। त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट, म्हणजे मी पेस्ट करणार आहे। कोथिंबीर आणि अद्रक लसूण घेतलेली आहे आणि टोमॅटो। इथं मी चिकन शिजवून घेतलेलं आहे। याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ असं घालून मी शिजवून घेतलं आहे। स्वच्छ धुवून हळद मीठ लावून शिजवून घ्यायचं आहे। इकडे कोथिंबीर घेतली मी थोडीशी वरतून घालायला। आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। इथे मी कढई ठेवलेली आहे। कढईत आपण तेल घालूयात। कमीत कमी साधारणतः अर्धा पळी तेल घालायचं आहे। याच्यात घालूयात कांदा। छानसा असा कांदा परतून घ्यायचा आहे लालसर। याच्यानंतर हे सगळं वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि छानशी याची पेस्ट करायची आहे। बघू शकता किती छान भाजलेला आहे आणि आपण ह्याची आता पेस्ट करून घेऊयात। तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याची पेस्ट करूयात। तुम्ही बघू शकता किती छान पेस्ट केलेली आहे। हे बघा, एकदम मस्त पेस्ट झाली आहे। कढईमध्ये 1-2 पळ्या तेल घालूयात आपण आणि ह्याच्यामध्ये घालूयात आपला वाटलेला मसाला। तेल तापलेलं आहे, मसाला पटकन आपल्याला हलवून घ्यायचा आहे। छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे चांगला। थोडं थोडं तेल सुटायला लागले ह्याला आता। बारीक गॅसवर परतायचं आहे। आता ह्याच्यात घालणारे मसाले मी तुम्हाला दाखवते। स्पेशल घरचा मसाला इकडे आहे मटन मसाला, चिकन मसाला इकडे आहे, थोडंसं धना पावडर आणि हे घरकुल मसाला आणि चवीनुसार मीठ। सर्वात आधी आपण घरचा मसाला घालून घेऊयात काळा। छान असं परतून घ्यायचं आहे। सगळे मसाले आपण ह्याच्यात घालूयात आणि छान असं परतून घ्यायचं आहे। तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे। ह्याच्यात आपण थोडंसं पिवळसर सूप घालूयात चिकनचं, जेणेकरून जळणार नाही। आणि अजून मसाले परतून घ्यायचे आहेत छान। हे मसाले आपले छान परतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये आपण शिजवलेलं चिकन घालूयात आणि छानपैकी हलवून घ्यायचं आहे। आपल्याला पाहिजे तसा घट्ट किंवा पातळ असा आपण रस्सा बनवू शकतो। तर आम्हाला मीडियम लागतो, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही। तुम्ही बघू शकता किती छान चमचमीत दिसते। चपातीसोबत पण छान लागतं, भाकरीसोबत पण आणि बाजरीच्या भाकरीसोबत आणि दोन्ही म्हणजे ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागतं। किती छान तरी आली आहे, बघू शकता। आपली भाजी रेडी आहे।